नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. नवरात्री निमित्तान कारवारात विविध जाग्यार दांडिया खेळाचे आयोजन. कारवार आज घटस्थापना. आजपासून कारवारात बऱ्याच जाग्यार देवीच्या देवळात नवरात्री निमित्तान नवरात्री उत्सव सुरू असून बऱ्याच जाग्यार या निमित्तान दांडिया खेळाच्या आयोजनाची जय्यत तयारी केला. आज रात्रीच्या दांडिया खेळाच्या आयोजकाली आणि वीक्षकाली 9 दिवसपर्यंत नवरात्रीत एक उत्साहाचे वातावरण असून बालगोपाळ, तरुण तरुणी, वयोवृद्ध असे डीजेच्या तालार दांडिया खेळान आपली कला प्रदर्शन करून उमेद भागोवन घेतात. या वर्साक कारवारच्या माजाळी हिंगा खास आकर्षक रितीन विद्युत रोषणाई आणि इतर रितीन सजावट करून वीक्षकाक मनोरंजनात आणीक एक भर घातला. माजाळी नवरात्री उत्सवानिमित्तान आयोजकान सांस्कृतिक कार्यक्रमात लहान भुरग्यांसाठी नाच, चित्रकलेसारख्या वेगवेगळी स्पर्धा आयोजित केल्या आसात. कारवारात सोनारवाडा, कोडीबाग, सदाशिवगड, अस्नोटी आरव, मुडगेरी, थोर्लेबाग, माजाळी अशा वेगवेगळ्या जाग्यार या दांडिया खेळाचे आयोजन केला असे कळला. कारवारात सज्ज जाता युद्ध विमान वस्तू संग्रहालय. कारवार जिल्हो हो भौगोलिक दृष्टीन जास्त डोंगराळ प्रदेश जरी उरलो तरी कारवार जिल्ह्यात बऱ्याच प्रमाणात धार्मिक आणि पर्यटनाची प्रवासी स्थळ असतात. तेतूंत कारवारच्या रवींद्रनाथ टागोर बिचार युद्ध नौका प्रवाशाला वीक्षणासाठी असून तेजी बाजूनच टुपेलो युद्ध विमान सार्वजनिकाला वीक्षणा खातीर सध्या सज्ज जातेर आसा. गेल्ल्या 2017 सालात तमिळनाडूच्या अर्रक्कोण हिंगा INS राजली नौदळात निवृत्त जाल्ले 5 टुपोलियन 142 युद्ध विमानांपैकी एक विमान कारवारात मिजोमासाठी सिद्ध जाता. आंध्र प्रदेशाच्या विशाखापट्टणमात विमानाचे भाग वेगवेगळे करून कारवारात हाडून चापेल बोटीच्या वस्तू संग्रहालयाच्या आवरणात युद्ध विमान म्युझियम सिद्ध जावन प्रवाशाक आकर्षण जातले. गेल्ल्या 18 वर्सांच्यान युद्ध नौका वस्तू संग्रहालय लक्षांतर प्रवाशांत पळोवन आनंद घेवचो अनुभव मेळ्ळा. या युद्ध विमान वस्तू संग्रहालयान काही दिवसांत कारवारच्या पर्यटन क्षेत्रात आणि प्रवाशाची संख्या वाढतली हितूंत संशय ना. हेजेन विद्यार्थ्याक, सार्वजनिकाक या युद्धाक वापरल्या विमानाबद्दल माहिती समजून घेवूक बऱ्याक पडतली. आपले घराच्या तुळशी वृंदावना बाजून आंगणाच्या सरभोवतणी रंगबिरंगी फुला झाडां नाटून पळयतल्याक मन प्रसन्न जावन उल्हासीत जावच्या गार्डनाची इच्छा बऱ्याच जाणां उरता. पण ही संकल्पना पूर्ण करूक जाय तसली फुलाची झाडां मेळची तितलीच गरज आसा. आता शिरवाडात नागनाथ फार्म अँड नर्सरीत हिंगा जाय तसली झाडां मेळटात. फुला झाडाचे कुंडी, कवाते, सुपारी माडी, चिक्कू, जांबा, सीताफळ, रामफळ, हनुमान फळ अशी झाडां बरोबर 300 पेक्षा जास्त जातीची झाडां मेळचो कारवारात हो एकमेव जागो म्हणल्यारच नागनाथ फार्म अँड नर्सरी. आकर्षक आणि सुशोभित अशी झाडां योग्य दरात खरेदीसाठी आवर्जून एक वेळा भेट द्या आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. नागनाथ फार्म अँड नर्सरी, डम्पिंग यार्ड, KEB गडा लागी, शिरवाड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 94480 07800 91085 95870. रामनगरात दनपारा अचानक येयले घरात सड्डूक. जोयडा. कारवार जिल्ह्याच्या रामनगर बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गार आशिल्ल्या रामनगर मुख्य बसस्थानका कडेन जुबेर हेमगेल्या घरात दनपारच्या वेळार एक सड्डूक अचानक येयल्यानंतर घरातल्या लोकांक भिवन ताबडतोब सर्पमित्र विजय मल्ल्या हेमका संपर्क साधून 1 तासा भितर विजय हेमी घटनास्थळार येवन त्या सड्डूकाक सुरक्षीत धन जंगलात सोडले. हे सड्डूक सुमार 5 किलो वजनाचे आशिल्ले अशें कळ्ळां. अगला नका कैसा कुर्सी कट वाले कट होणार तो मारायला कुर्सी
खुर्ची कटवा दे इधर खुर्ची के ऐसा घेकी असा का बाशी अच्छा घेको हाँ घेको पडदा कैसे जोड़ घेका था बाया वो डोर ओपन होएगा नहीं ऊपर नहीं होता हमें लॉक करेंगे अंदर लॉक करे नहीं एक गोका का गोका गोका मंगरो ने लकड़ी का गोका ने नहीं यहाँ लकड़ी ऐसा गोका होना चाहिए पकड़ना खुर्ची सरको पाय बघू ना छोड़ जाएगा दरवाजा का निकाल दो ना पोतो पोतो दरवाजा कड़ दे पोतो पोतो जाए ये आप लोग देख सकते हो वाह क्या बड़ा ये माँ भैया काहे ऐसे दिखाओ पोतो नका हम दिए पोता पोता हां पोता घगरा फटका है फटा है जी दूसरा नहीं जाता देखो देखिए ये मॉनिटर लिखा है बहुत ही खूबसूरत है लेकिन पकड़ते वक्त बहुत मेरे को परेशान किया है तो लास्ट में दोस्तों कैचिंग किया है उसको पकड़ने का दो ही तरीका है पूंछ और मुंह दोनों एक साथ पकड़ना मांगता है कसे धरू देगा बघ कसे करता है चालतं डबल जाए सर्प धरताना सर्पमित्रा केला दंश, प्रकृती चिंताजनक. होन्नावर. कारवार जिल्ह्याच्या होन्नावर तालुक्यात जनकड्डल ग्रामात एक घरात घुशिलो सर्प धरूक होन्नावर शहराच्या गांधीनगरचो सर्पमित्र अबुतला हेमका आपोवन हाडले. सर्पमित्र अबुतला हेमी त्याका धरताना नजर चुकीन अकस्मात त्या सर्पान त्याका घास मारिल्ल्यान अतिवेदना जावन पुढली उपचाराक मणिपाल आस्पत्रेत दाखल केला. तेमगेली परिस्थिती चिंताजनक आसा अशें कळ्ळां. कट चल रहा है हिडी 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 होते ಮಂಡಿ ಮೇಲೆ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಅದಕ್ಕೆ 2 ಕವರ್ ಇದ್ದಿಂದ ಇರಬೇಕಾಗಿತ್ತು ಅದಕ್ಕೆ ಈಗ ಎಂತ ಆಯ್ತು ಹೇಳಿ ಇದು ಪ್ರಥಮ ಚಿಕಿತ್ಸೆ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.